माले मित्रांनो, आज आपण संवाद व त्यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे याचा विचार करतो आहोत। तर परीक्षेला खालील संवाद काळजीपूर्वक वाचून त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे अचूक पर्याय निवडून योग्य वर्तुळ रंगवा अशा पद्धतीचा प्रश्न परीक्षेला विचारला जातो। तर त्यासाठी सराव व्हावा म्हणून आपण एक संवाद व त्यावर आधारित प्रश्न समजून घेऊयात। इथे एक संवाद दिलेला आहे, पहा। श्रेया, तुला आज पुन्हा उशीर का झाला? अगं, आज शाळेत स्नेहसंमेलनाची तयारी सुरू होती ना, म्हणून। आजकाल तुझं हे नेहमीचंच झालं आहे, कधी स्नेहसंमेलन, कधी क्रीडा स्पर्धा, कधी चित्रकला स्पर्धा, तर कधी नाट्य स्पर्धा। घरी यायला बऱ्याचदा 6 वाजतात। मग मी काय खोटं बोलते? काय ग, काय झालं? बघा ना बाबा, आई मला उगाच ओरडते। सुनबाई, भाजी करपल्याचा वास येतो बघ। असे ऐकताच आई दिवाणखाण्यातून स्वयंपाकघरात धावत गेली। आपण हा संवाद वाचला, आता त्यावर आधारित प्रश्न कशा स्वरूपाचे असतात ते आता पाहूयात। वरील संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला आहे? पर्याय क्रमांक 1, 2, पर्याय क्रमांक 2, 3, पर्याय क्रमांक 3, 4 आणि पर्याय क्रमांक 4 आहे, सांगता येत नाही। आता हे पर्याय वाचल्यानंतर आपण संवादाकडे वळूयात। संवादामध्ये नीट लक्ष दिलं असता तुमच्या लक्षात येईल की श्रेया, तुला आज पुन्हा उशीर का झाला? अगं, आज शाळेत स्नेहसंमेलनाची तयारी सुरू होती ना, म्हणून। इथं श्रेया आणि तिची आई यांच्यामधीलच संवाद आपल्याला आढळून येतो। आणि त्याच्यानंतर पहा, इथं मग मी काय खोटं बोलते, इथपर्यंत श्रेया आणि तिच्या आईमधला संवाद आहे। पण पुढचं वाक्य, काय ग, काय झालं? बघा ना बाबा, आई मला उगाच ओरडते। आता इथं श्रेयाचे बाबा या संवादात सहभागी झाल्याचं लक्षात येतं। आणि त्याच्यानंतरचं वाक्य जर आपण पाहिलं, सुनबाई, भाजी करपल्याचा वास येतो बघ, असे ऐकताच आई दिवाणखाण्यातून स्वयंपाकघरात धावत गेली। इथं मात्र श्रेयाची आजी या संवादात सहभागी झाल्याचं आढळून येतं। म्हणजेच श्रेया, श्रेयाची आई, श्रेयाची आजी आणि श्रेयाचे बाबा हे 4 घटक, 4 व्यक्ती या संवादात सहभागी झाल्याचं आढळून येतं। आणि म्हणूनच इथं पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर असेल। त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात। प्रश्न क्रमांक 2, श्रेयाला शाळेतून यायला उशीर का झाला आहे? आता या प्रश्नाचं उत्तर, थेट उत्तर देण्याअगोदर आपण पर्याय वाचूयात। चित्रकला स्पर्धेमुळे, क्रमांक 2 क्रीडा स्पर्धेमुळे, पर्याय क्रमांक 3 स्नेहसंमेलनाच्या तयारीमुळे आणि पर्याय क्रमांक 4 नाट्य स्पर्धेमुळे। या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत असताना कुठलीही घाई न करता, थेट पर्यायातून उत्तर लगेच न निवडता, संवादाकडे त्या ओळी ज्या प्रश्नामध्ये विचारलंय त्या प्रश्नाचं उत्तर कोणत्या ओळीमध्ये नेमकेपणानं आलं आहे त्या ओळीचा विचार प्रश्नाचं उत्तर देताना करायचा आहे। पहा, आता पहा, अगं, आज शाळेत स्नेहसंमेलनाची तयारी सुरू होती ना, म्हणून। म्हणजे श्रेयाला शाळेतून घरी यायला उशीर होण्याचं कारण म्हणजे स्नेहसंमेलनाची तयारी। मग पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 3 स्नेहसंमेलनाच्या तयारीमुळे, म्हणजे श्रेयाला शाळेतून यायला उशीर का झाला याचं कारण स्नेहसंमेलनाची तयारी सुरू असल्यामुळे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर। आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे। पहा, आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, संवादाची वेळ कोणती असावी? पर्याय क्रमांक 1 दुपार, पर्याय क्रमांक 2 सायंकाळ, पर्याय क्रमांक 3 रात्र,
आणि पर्याय क्रमांक चार आहे सकाळ. आता आपण संवादाकडे वळालो की आपल्या लक्षात येतं की स्पर्धा नाट्य स्पर्धा घरी यायला बऱ्याचदा 6 वाजतात. आता हे वाक्य जर आपण नीट पाहिलं तर 6 वाजतात म्हणजे शाळा जर 5 वाजता सुटत असेल तर त्याच्याही पेक्षा जास्त उशीर होतो म्हणजे 6 वाजतात. म्हणजे हे जे 6 आहेत हे 6 म्हणजे सायंकाळची वेळ आहे की नाही. आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक 2 हे प्रश्न क्रमांक 3 अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीने संवाद व त्यावर आधारित प्रश्न सोडवताना पर्यायाचा विचार करायचाच, त्याचबरोबर संवादामध्ये उत्तराची ओळ नेमकेपणाने कुठे आली आहे त्याचाही विचार करायचा. आणि अशा प्रकारचे प्रश्न या पद्धतीने सहजपणे आपल्याला सोडवता येतील.